आता स्त्री अपत्याला जन्म देते म्हणजे केवढं कार्य आहे लक्षात घे ना, की एका शरीरातनं म्हणजे तुम्ही लॉजिक सायन्सच्या दृष्टीने विचार करा, की एका जीवातनं दुसरा जीव तयार करायची ही शक्ती म्हणजे केवढी शक्ती आहे. अशी प्रत्येकाकडे आहे ती सृजनशील. म्हणजे ना मला ओपीडी मध्ये जे पाळीचे प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे पाळी रेग्युलर येत नाही किंवा पोटात पाळीच्या वेळी पोटात दुखणं किंवा जे आपण पॉलिसिस्टिक म्हणतो ना, की पुरुषांचे हार्मोन मुलींमध्ये येतात आणि मुख्य म्हणजे वंध्यत्व म्हणजे मुलं न होणं, की ह्या प्रकारचे पेशंट आम्हाला खूप मिळतात. प्लस सुप्रजनन म्हणजे प्रेग्नंट पेशंटची केअर, त्यांचे आहार, डाएट, की जो आपण गर्भसंस्कार म्हणतो, त्या प्रकारचे आम्हाला पेशंट येतात. आणि दर महिन्याच्या 9 तारखेला आम्ही शिरोड्याला गर्भसंस्कार कॅम्प घेतो, म्हणजे प्रेग्नंट बायकांची केअर आहे. त्याशिवाय स्त्रियांचे सगळे आजार आहेत, म्हणजे जेनायटल इन्फेक्शन. म्हणजे फालतूचं काही सांगू नका, कशाने पैसे मिळतील ते सांगा. पेशन्स खूप कमी झाले. पेशन्स नाही, पण एक जनरल व्ह्यू म्हणून सांगते. बाकी ठिकाणी कसं झालंय, तो दिखावाच खूप झालाय आणि शिक्षण घ्यायची पण वृत्ती आणि द्यायची वृत्ती थोडीशी मागे आहे असं मला वाटतं. पण आमच्या कॉलेजला मात्र आम्ही शिक्षण म्हणजे पर्टिक्युलरली आमचं ते स्टायपेंड सेंट्रल गव्हर्नमेंटचा पगार इतका स्टायपेंड असायचा. सेंट्रलच्या जेव्हा रेड लेक्चरर असतो, पण आमच्याकडे कोणाच आता मला कळतं कोणाहीकडे आमच्याकडे टू व्हीलर सुद्धा नव्हत्या. एमडी करतात काय मिळवलं ना, म्हणजे त्यापेक्षा ते कसं मिळवलं हे खूप खूप काउंट होतं. गीता मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे. मनपूर्वक मी तुमचं स्वागत करतो. नमस्कार. नमस्कार. आम्हाला ना नवरात्री स्पेशल हा एपिसोड मध्ये तुमचं परत एकदा मनपूर्वक मी स्वागत करतो. या एपिसोड मध्ये तुमची आम्हाला लाईफ जर्नी ऐकायची आहे, जी हिडन आहे, कोणाला माहिती नाही. तुमचं चाइल्डहुड कसं होतं, स्कूल लाईफ कशी होती, किंवा तुम्ही आयुर्वेद फील्ड कसं चूज केलं, तुम्ही डॉक्टर कशासाठी झालात, पण तुमचं काय विजन होतं अगोदर, हे सगळं आम्हाला ऐकायचं आहे. सुरुवातीला ना आम्हाला तुमचं एक चाइल्डहुड कसं होतं ते ऐकायचं आहे. बरं. मी मूळची देवगड म्हणजे दक्षिण कोकण मधली आहे, म्हणजे अगदी आपल्याला गोव्याला चिकटूनच असलेली आहे. आणि माझी आई इकडची आहे, त्यामुळे मिक्स. खरं सांगायचं तर कोकण आणि हा आपला गोव्याचा राहणीमान याच्यात काहीच तसा फरक नाहीये. म्हणजे जेवण खावण, बोलायची भाषा, विचारसरणी. त्यामुळे माझं शालेय जीवन 10वी पर्यंत देवगडला झालं, की हे तालुका प्लेस होतं त्या काळात. पण तिथे शिक्षणाचे खूप प्रॉब्लेम होते. म्हणजे हायवे आता मुंबई टू गोवा हायवे आपण म्हणतो ना, तिथून हायवेहून 40 किलोमीटर आत असं एक सुंदर गाव आहे. म्हणजे अगदी समुद्र किनारा आहे, आंबा आणि माड म्हणजे नारळांच्या बागा आणि फिश म्हणजे प्रॉन्स देवगडचं फार प्रसिद्ध आहे. त्यामुळे शालेय जीवन माझं खूप संपन्न झालं असं म्हणूया. जेव्हा आता मी ह्या टप्प्यावर सगळा विचार करते आणि आपल्या मुलांना काय मिळत नाही, तर अनेक गोष्टी मिळत नाही ज्या आम्हाला लहानपणी मिळाल्या आहेत. म्हणजे शालेय जीवन आम्ही चालत शाळेत जायचो, सायकलने जायचो नंतर थोडंसं मोठं झाल्यावर. पण आम्हाला मित्रमंडळी, गोतावळा अतिशय शुद्ध हेतूचे. म्हणजे आता तुम्ही मैत्रीची डेफिनेशन म्हणता की नाही काही, त्या डेफिनेशन मध्ये न बसणारी निखळ मैत्रीची मित्रमैत्रिणी जे माझे आतापर्यंत जोडले गेलेले आहेत, अशा संपन्न अशा वातावरणात मी रमले. तुमच्या अगोदर एक जस्ट मला डिस्टर्बन्स करतो, त्या मित्रमंडळी म्हटलंच, तुम्हाला बेसिक डिफरन्स काय वाटतो आताच्या आणि तुमच्या वेळच्या मित्रमंडळीमध्ये? अरे खूपच आहे, खूपच आहे. म्हणजे माझी मुलगी आता यंग आहे, तेव्हा मी तिच्याशी कायम अशा तुमच्या जनरेशनची डिस्कस करते. त्यामुळे प्रामाणिकपणा आणि मैत्रीत खरोखर असं म्हणतो ना, कसली बंधनं नसतात, तशा मैत्रीत मी वाढले आहे. मैत्रीत आमच्या कशाही अपेक्षा नाही. अजूनही मी त्या मित्र-मैत्रिणींशी जोडलेली आहे. वेगवेगळ्या म्हणजे माझे काही मित्र शास्त्रज्ञ आहेत, मोठे-मोठे शिकलेले आहेत, डॉक्टर्स असतील, इंजिनियर किंवा त्यांच्या फील्डमध्ये मोठे. काही अगदी मैत्रिणी म्हणजे 7वी 8वी शिकलेल्या आहेत, पण अजूनही आमचा बॅरियर कधीच येत नाही. हे माझं एकदम म्हणजे समृद्धतेचं लक्षण. दुसरी गोष्ट, मी अतिशय एकत्र कुटुंबात वाढलेली आहे. म्हणजे मेन डिफरन्स आता सगळा मी मेडिकली, सामाजिक, शैक्षणिक, बौद्धिक सगळा विचार करते, तेव्हा मी अतिशय समृद्ध अशा एकत्र कुटुंबात वाढलेले आहे. त्यामुळे मी असं कुटुंबाची मजा वेगळीच असते आणि अनेक संस्कार आपल्याला नकळत होत असतात. म्हणजे मी असं बोलीभाषेत नेहमी म्हणते, की आमच्या कुटुंबात शिकलेले आहेत, अडाणी आहेत, गोरे आहेत, काळे आहेत, जाड आहेत, बारीक आहेत. पण म्हणजे असं एका चुलीवर शिजवून आम्ही खाल्लेली, म्हणजे आई, काकू, आजी. आणि तिथे असं हे नव्हतं, नको तेवढं पोझिशन नव्हतं,
की माझ्या मुलीला तुम्ही का असं म्हटलं, माझ्या मुलाला म्हणजे दिराची मुलं सुद्धा आपली मुलं, त्यांचे सगळे डिसिजन म्हणजे मुद्दाम सांगावं असं वाटतं की आजोबा आमच्या घरातले डिसिजन घ्यायचे. हम्म. त्यामुळे 10वी पर्यंत माझं शिक्षण देवगडला झालं. सो कॉल त्या वयानुसार जरा टोपलीभर म्हणजे भरपूर मार्क पडले, हा. नंबरात आले. मी स्कॉलरशिपला आपल्या ह्याच्यात पहिली आले, म्हणजे तुम्ही महाराष्ट्र राज्य. तुम्ही लहानपणापासूनच शिकायला एक हुशार मुलगी असं हो, होतं. असं आता म्हणूया. हा. म्हणजे ओव्हर पॅम्परिंग नव्हे, पण खरोखर म्हणजे त्या टप्प्यावर. आणि आमच्या वयाचं असं बंधन फार नव्हतं. 4 वर्षात हुशार आहे, पहिलीत घालून टाकलं. म्हणजे हा. काय ते बालवाडीत घालून टाकलं. त्यामुळे लवकर हा. शिक्षण झालं. मग त्याच्यानंतर मुख्य प्रश्न होता, की पुढे कुठे शिकायला जायचं 11वी हम्म. 12वी. मग माझ्या आत्या आहेत, रत्नागिरीला राहते. मग तिचा माझ्या वडिलांना फोन आला, काहीही विचार न करता. म्हणजे त्यावेळी हा. 90-95% म्हणजे फारच खूपच असं मानले जायचे. त्यावेळेच्या त्या कालानुसार तुम्ही काय होणार हम्म. समजा, तर मॅक्झिमम म्हणजे अगदी बँकेतली नोकरी म्हणजे हा. फार छान. आणि सायन्सला का जाणं कोकणातल्या लोकांना परवडत नव्हतं, की बाहेर ठेवलं की आर्थिक बोजा. म्हणजे कोकणातली लोक मी तर सामाजिक हा. विचार केला असेल, की बाहेर मुलांना शिकवू शकतील अशी त्या काळात नव्हती. ओके. की 2 मुलं आहेत, की त्यांना अमुक हजार पाठवायचे असं नव्हतं. कोणी तसं फार गरीब वगैरे असं हा. नव्हतं. खाऊन पिऊन आणि समाधानी आमच्या व्याख्याही खूप हा. साध्या होत्या हो. म्हणजे मेन मुद्दा मी ती म्हणते ना, ती माझी प्रॉपर्टी आहे, हा. की आमच्या व्याख्याही फार साध्या होत्या. आणि मग थोडक्यात असं झालं, की कुठे शिकायला ठेवायचं? मग माझ्या आत्तेचा फोन आला आणि आत्ते आणि मिस्टर हा. तिचे म्हणजे श्रीयुत हा. गीता आणि अनंत केतकर, ते मला तिथे 11वी-12वीला घेऊन गेले. तो माझा असा त्यातल्या त्यात मी त्या काळी हा. 25-30 वर्षापूर्वी रत्नागिरी, मी मग त्यावेळेचं तुम्ही तेव्हा शहर. काय सांगितलं नाही मला नको हा फील्ड मला नाही, माहिती आहे. ऐक सांगते. मग मी सायन्स घेतलं. हा. मग त्यावेळी प्रचलित काय आमच्या तिकडे सायन्स कॉलेजेस नव्हतं माझ्या हम्म. गावामध्ये. मॅक्झिमम बी.कॉम म्हणजे कॉमर्सला जायचे आणि एखाद दुसरं कुठेतरी जात असतील, नाही हा. असं नाही. ज्याच्या घराचं बॅकग्राऊंड असं स्ट्रॉंग हम्म. असेल, तो मुंबईत जाईल, पुण्यात जाईल, कोल्हापूरला जाईल असं. मग तिथं मी सायन्स कॉलेज गोगटे जोगळेकर कॉलेज आहे तिकडे जॉईन केलं आणि तेव्हा मी ट्युशन, की तेव्हा मी जी आत्ता जी बघतोय हा. ना प्रायव्हसी मुलांची वगैरे, तेव्हा मी तिथे सगळ्यात पहिल्यांदा बघितले. म्हणजे आता हे हा. हास्यास्पद वाटेल, हा. की माझी अशी क्लासमेट होती, की त्यांच्या घरावर असा बोर्ड होता, की आमची मुलगी 12वीत आहे, आम्हाला डिस्टर्ब करू नका. की हे मला आज मितीपर्यंत कळलं नाही. किंवा तेव्हा इतकं ओव्हर पॅम्परिंग म्हणजे तेव्हा हा. आमच्या दृष्टीने पण ते हा. खटकत होतं. तिथे मला शिक्षक वगैरे पण चांगले हा. मिळाले आणि मला थ्रूआउट माझ्या आयुष्यात जसे मित्र-मैत्रिणी मिळाले, तसे माझे शिक्षक छान हम्म. मिळाले. खरंच, की त्यांनी आम्हाला नकळत घडवलं. आता जे संस्कार वगैरे आपण म्हणतो की नाही, तसा काही संस्कारांचा कधी तास नव्हता आम्हाला. तुमचा पण काही शिक्षकांचा एक्सपिरियन्स असेल किंवा छान अनुभूती असेल तर येस. सांगू शकता. म्हणजे मी खूप तास पण बोलू शकते हा. शिक्षकांवर. आमच्या शेजारी ना अगदी बालवाडीत असल्यापासून आमच्या गोडबोले बाई होत्या. अतिशय कमाल शिस्तीची. म्हणजे असं म्हणूया की शिक्षणाचा श्रीगणेशा त्यांनी करून दिला. अगं त्या वयानुसार आमची जे काय अक्कल असेल, त्या वयानुसार बालगीतं असेल, हम्म. अक्षरं, पण तिथून जी शिस्त म्हणजे आता त्या वयात आम्हाला कळत नव्हतं त्याला शिस्त हम्म. वगैरे म्हणतात, प्रोटोकॉल म्हणूया. तो त्यांनी घालून दिला. त्याच्यानंतर आम्ही कन्या शाळेत 7वी पर्यंत आमच्याकडे कन्या मुलींची शाळा म्हणून होती. हम्म. त्यात 4थी पर्यंत गंमत म्हणजे मुलगे-मुली एकत्र हा. असायचे. मग 5वी, 6वी, 7वी मुलगे वेगळे शिकायचे, आम्ही एका शाळेत शिकायचो मुली. तिथे आम्हाला खूपच शिक्षक चांगले मिळाले. म्हणजे आमच्या हम्म. बापटबाई आहेत, तारेकरबाई आहेत, बंडबाई होत्या आणि त्यात अगदी सांगण्यासारखं म्हणजे गोठसकर हा. बाई आहेत आणि सुकटणकर बाई म्हणून हम्म. होत्या. त्या हल्लीच निवर्तल्या. म्हणजे आम्ही म्हणायचो पण, की राष्ट्रपती पदक किंवा अमुक पदक ज्यांच्या पुढे फिक्की पडतील. हम्म. खरंच सांगते खूप छोट्याशा गावात राहिल्या. असे असे शिक्षकांनी आम्हाला घडवलंय. म्हणजे त्यांचं त्यावेळी प्रार्थनेच्या वेळी असं एक लेक्चर असायचं, की ते नुसतं बौद्धिक घ्यायचं नाही, पण संस्कारमय म्हणा किंवा आमच्या शाळेच्या संस्कारानुसार त्या महिन्यात श्रावण महिन्याला की त्या कथा आहेत आणि नीतिमत्तेच्या गोष्टी आणि त्या मॅडम म्हणजे त्या हम्म. बाई इतक्या साध्या म्हणजे अक्षर चांगलं करण्यापासून त्यामुळे आमच्या जनरेशनच्या लोकांची अक्षरं फार छान होती. म्हणजे आ- आता हां, अक्षर आता गेलेच. अक्षरही गेली आणि हा. नीतिनिष्ठाही गेली. आता असं विचारतात, की "काय एवढं शिक्षकांचं त्याच्यात काय?" आणि आम्ही त्यांना आदरयुक्त टरकू न हा. घाबरून आज मितीपर्यंत आहे मी सगळ्या शिक्षकांना हां, म्हणजे अगदी प्रायमरी पासून. नंतर हायस्कूलला गेलो. मग त्यामुळे विषय पण वाढले ना, म्हणजे हम्म. अमुक विषयाच्या बाई, अमुक विषयाचे शिक्षक. त्यामुळे वेगळं-वेगळं काय-काय हम्म. सायन्स, मग अशी प्रॅक्टिकल्स असतात.
त्यामुळे तिथले आमचे सर म्हणजे खूप दाते सर आहेत इचलकरंजीकर, म्हणजे एक दोघांची नावं घेतली तर बाकीच्यांवर अन्याय होईल, पण इतके चांगले शिक्षक, आपुलकी, ते वातावरणच खूप वेगळं होतं. शिक्षकांची निष्ठा वेगळी होती, विद्यार्थ्यांची निष्ठा वेगळी होती, आणि पेरेंट्सची ना ढवळाढवळ अजिबात काही नव्हती. आम्हालाही ओरडले असतील शिक्षकांना, असं काही नाही. पण तेव्हा आमच्या पेरेंट्सनाही त्याचं काही वाटत नव्हतं, आणि ना आम्हालाही काही फार मोठा इगो वगैरे असा म्हणजे प्रेस्टिज इश्यू वगैरे काही नव्हतं, की आपल्या पोरांना ओरडलं किंवा काय केलं ना. अशा प्रकारे आमचं ते 10वी पर्यंत मस्त शिक्षण झालं. किंवा आम्ही पण असं जेलस नव्हतो. आता मी माझ्या मुलीच्या वेळी बघते, 1 मार्क कमी पडले की ते ग्रुपमधनं काढून टाकतात, असलं वगैरे. असलं आम्हाला काहीही नव्हतं. आमच्या वर्गात खूप छान-छान हुशार मुलं होती, आणि सगळ्या अँगलनी, म्हणजे कोण खेळात होतं, कोण संगीतात होतं, अभ्यासात होतं, नाचात होतं, नाटकात होतं. सगळ्या विषयात ती अशी मुलं हुशार होती. त्यामुळे मस्त ओके. माझा तो जर्नी झाला. मग 11वी-12वी मध्ये गेल्यात थोडं, म्हणजे मीही ॲडोलसंट वयात आलेले, आणि थोडं रिझर्व्हेशन माझंही, आणि तिथेही म्हणजे मी आत्ता असं माझ्या मुलीला तेच म्हणते, की मी तुमच्या आत्ताच्या डेफिनेशन नुसार मी तशी शाळेच असेल. म्हणजे मी अगदी ते वक्तृत्व, निबंध, त्यात काय ती बक्षीस मिळवायचे, नाही असं नाही. आणि मग हळू मला ती डायरेक्शन मिळायला लागली थोडक्यात, की सेल्फ एस्टीम म्हणूया, की अरे आपल्याला पण जमतं, आपल्याला पण कळतं. पण तरीही मी पहिली वगैरे नव्हतं मला वाटलं. मी मार्क वगैरे काय ते मला मिळायचे. तिथे मला एक सहस्त्रबुद्धे म्हणून शिक्षक होते, आणि देशमुख, ते फिजिक्स आणि मॅथ्स शिकवायचे, म्हणजे सहस्त्रबुद्धे फिजिक्सला. मग मी काही पहिल्यांदा ट्युशनला वगैरे जात नव्हते, सायन्सला जात असून पण. मग त्यांनी मला घरी बोलवून घेतलं. अगदी खरं सांगू, मला कंटाळा यायचा, अरे कॉलेज करायचं. पण आता ते कळतं. मग तुला काय डिफिकल्टी असतील. त्यामुळे मला अगदी म्हणजे 95-97 टुकलीवर आउट ऑफ आउट मार्क तिथे मिळाले. म्हणजे देशमुख सर तर ते डायरेक्शन द्यायचे, आणि ते असंच म्हणायचे, ते मला मॅथ्स शिकवायचे, की तू इंजिनिअरच होणार, तुला एवढे 95% त्यावेळी. म्हटलं होय म्हणायचे. पण कुठेतरी असं असतं ना मनात, की डॉक्टर व्हायचं, आणि माझ्या वडिलांचंही थोडंसं होतं, की शिकावं. माझ्या आई-वडिलांकडनं मला कधीही प्रेशर आलेलं नाही. माझे वडील ते इतके जॉली होते, की तुम्ही काय कराल ते. आणि मजेने आम्ही असं म्हणायचो, तुम्हाला आमचं काय कौतुकच नाही वाटत? ते म्हणायचे, नाही मग काय तुम्ही नापास होणार आहात का? म्हणजे इतकं इतकं हेल्दी ह्याच्यातनं, ना पियर प्रेशर, ना टीचर प्रेशर, ना पेरेंट्स, हे अशा हेल्दी वातावरणात आम्ही वाढलं होतं. म्हणजे अगदी खरं सांगायचं तर, ही मला असं माझ्या आयुष्यभराची गुंजी वाटते. मग पीसीबीला पण मला चांगले मार्क पडले. मग ॲज युजुअल कुठे ऍडमिशन घ्यायची, परत आम्हाला तो प्रश्न होताच. माझ्या वडिलांनी जुजबी चौकशी केली. मला ग्रुपला पण चांगले होते, ॲग्रीगेट पण चांगले होते. ग्रुपला अबाव 90च्या होते, आणि ॲग्रीगेट होते 80-82 काहीतरी होते. मग फॉर्म भरले. त्याच्यानंतर मग मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये माझा फर्स्ट नंबर आला. म्हणजे त्या रँकमध्ये, ह्याच्यामध्ये मार्कांवर असायचं ना तेव्हा. नीट वगैरे असं काही नव्हतं. मग कॉलेज चूज करताना मी सावंतवाडी कॉलेज चूज केलं, कारण ते अगेन हाच हेतू होता, की ते कोकणातलं आहे. कोकणात आहे म्हणून तुम्ही हा, सावंतवाडीचं म्हणजे कॉलेज चूज माझ्या केलं. आई वडिलांना जे सहज जमेल असं. आणि अतिशय अभिमानाने सांगते, आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी माझ्या आई वडिलांनी सावंतवाडीत शिफ्ट झाले, ते म्हणजे बिराड केलं. देवगड माझं गाव, आमच्या कोकणातलं, तळ कोकणातलं सावंतवाडी हे तेव्हा शहर होतं. मग 2 वर्ष मी आत्तेमुळे मी तिथे 11वी-12वी शिकले. पुढे मला दिशा मिळाली, आणि मग पुढे काय, मग परत कुठे इतके दिवस ठेवणार, परत मुंबई पुण्यात कुठे मुलीला ठेवणार. आणि जस्ट इमॅजिन 30 वर्षापूर्वीचा काळ, म्हणजे आता सुद्धा 1 सेकंद माझ्या मुलीला ठेवताना 1 सेकंद मलाही, मी अगदी मुलगा मुलगी काही फरक मानत नाही. अगदी मला माझ्या मुलीचा अभिमान आहे, पण तरी सुद्धा आपण झिजकतो म्हणतो ना, तसं होतं. हा, सबकॉन्शियस लेवलला असं वाटतं. मग आई वडिलांनी माझ्यासाठी, म्हणजे आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी सावंतवाडीत बिराड केलं, आणि मग मी सावंतवाडीत भाईसाहेब सावंत आयुर्वेदिक कॉलेज आहे, तिकडे मी BAMS ला ऍडमिशन घेतली. आणि तेव्हापर्यंत सुद्धा सांगते, माझ्या डोक्यात असं काही हवा, मला एवढं हे नव्हतं. मी फर्स्ट इयरला युनिव्हर्सिटी टॉप केलं, मुंबई युनिव्हर्सिटी. आमच्या अंडर 4 कॉलेजेस होती, आणि तेव्हा मला क्लिक झालं, की अरे आपण पण, म्हणजे मला तो पक्का मार्ग म्हणूया, पहिलं काही आपल्याला मार्गदर्शन म्हणूया किंवा स्टार म्हणूया, नंतर मला माझी गती मिळाली. आणि मग हळूहळू तिथलेही शिक्षक आमचे खूप, म्हणजे पण आता काय झालंय, तुमच्या वेळेस नेमकेच फील्ड होतेच. आणि आता जर खूपच फील्ड झालंय, तर नेमके फील्ड चूज करताना तुम्हाला असं नाही वाटलं, की बाबा याच्यात झालं नाही तर काय होणार पुढे,
असं कधी विचार डोक्यात नाही आला? अजिबात नाही. म्हणजे आता हे हास्यास्पद वाटेल, की मग मी तेच म्हणते, की तिथे मला मिळालं नसतं, मी हां, पुढे काय करायचं? कारण आमच्या वेळी तेवढा असा हां, जीवन-मरणाचा प्रश्न असा हां, कुटुंबासाठी पण नव्हता किंवा माझ्यासाठी पण नव्हता. कारण मेडिकल आणि काय? इंजिनिअरिंग कॉलेजेस कसे असतात, इंजिनिअरिंग कॉलेज नव्हतंच तेव्हा कोकणात, फार्मसी कॉलेज नव्हतंच. भाईसाहेब हां, सावंत नावाच्या एका माणसाने कुठेतरी कॉलेज काढलं म्हणून आमच्या कोकणातल्या लोकांना तितकं तरी शिकायला मिळालं कोकणात राहून. नाहीतर उचलून पैसे देऊन मुंबई, पुणा शहर याच्याशिवाय हां, पर्याय नव्हता, जो आम्हाला तेव्हा तितका सहज सुलभ अनेक कारणाने नव्हता. मे बी कुटुंबाचं तसं हां, असेल, की बंधन मुलगी म्हणून असेल, अनेक असेल. किंवा आजी-आजोबा मी हां, कसं म्हटलं, आजी-आजोबा हां, डिसिजन घेणार आणि ते आपण विदाऊट हेजिटेशन आम्ही मानत पण होतो. माझे आई-वडील पण मानत होते. त्याच्यामुळे सेकंड ओपिनियन काय? सेकंड ऑप्शन काय? हा खरंच नव्हता. हा प्रश्न मी माझ्या हां. आई-वडिलांना पण विचारलेला. म्हणजे जेव्हा मला कळायला पण लागलं तेव्हा, की मला मिळाली नसती ॲडमिशन तर मी काय केलं असतं? पण आता असं डोक्यात असतं ना, की सेकंड ऑप्शन काय? थर्ड ऑप्शन काय? थर्ड हा ऑप्शन काय? किंवा मुलं हो, खरोखर मला या तुमच्या हां, जनरेशनचं पण कौतुक वाटतं, की मुलांना माहीत असतं हं, आपण काय करायचं. कधी-कधी पेरेंटना पण असं वाटतं हां, ना, की "अरे, हे काय तू फील्ड निवडलंस?" त्यांना हं, नक्की माहिती असतं. त्यासाठी ते सोर्सेस शोधून काढतात किंवा त्यासाठी हो, ते अभ्यास करतात किंवा आणि काय, आणि काय. तसं आमच्या वेळी खरंच नव्हतं. म्हणजे आता आपण म्हणतो ना मीडियम हं, किंवा तुमचं आता नेटमुळे हो, काही-काही चांगल्या गोष्टी झाल्या. जग जवळ आलं आहे. अनेक पैलू उघडले आहेत. हां, ऑप्शन्सही हजारो हं, टोपलीवर झाले आहेत. पण मला असं वाटतं माझा तो ऑप्शन बरोबर निघाला आणि आय एम एन्जॉयिंग दॅट. खरंच सांगते. ते परत हां, मला मला असं कोणीतरी विचारलेलं, की "तू बी-ए-एम-एस नसती झालीस, तर तू काय केलं असतंस?" तर मी बी-ए मराठी झाले असते, एम-ए मराठी झाले असते नक्कीच. हे हां, ओके. कॉमर्स असं नाही. मला आवडेल किंवा मला वाचायला, लिहायला थोड्या प्रमाणात आवडतं, जमतं असं म्हणूया. त्यामुळे ते 2 ऑप्शन्स तेव्हा होते. त्याच्या पलीकडे आम्हाला माहीतच नव्हते ऑप्शन्स. म्हणजे हं, आत्ता मला कळते, की आता असं झालंय ना, की अशा टप्प्यावर आपण आले, की कुठचंच फील्ड वाईट नाहीये. तर न्यू एज्युकेशन पॉलिसी वगैरे वाचाल ना, हो, कुठचंच फील्ड वाईट नाहीये. त्यात तुम्ही चांगलं करू शकता, त्यात तुम्ही इनोव्हेटिव्ह हं, करू शकता. त्यामुळे हे नेट म्हणजे हां. तरुण मुलांनी ना, हा चांगल्या दृष्टीने वापर करून घेतला ना, तर कुठच्या कुठे चांगलं करू शकतो आपण. आणि मॅडम एक डोक्यात असा प्रश्न येतो, आता अगोदर पहिले खूपच कमी फील्ड होते आणि त्या फील्डात मुलं पण खूप जायची. तर कॉम्पिटिशन व्हायचं नाही, की बाबा या फील्डमध्ये एवढी मुलं आली आहे, असं बिन कधी? व्हायचं. कॉम्पिटिशन ना हां, होतीच. कारण असं आपण म्हणतो, कारण ऑप्शन कमी होते ना, जरी हं, फील्डही कमी होते. आता समजा मी हो, बी-एम-एस झाल्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशनला गुजरातला हं, गेले. अ, तेव्हा आम्हाला 10च सीट होत्या ऑल इंडियात आउटस्टेटसाठी. म्हणजे पूर्ण भारतातनं गुजरात सोडून बाकीची मुलं 10च येऊ शकत होती. त्यात कोटा असेल, त्यात अमुक असेल आणि माझ्या सुदैवाने मी पहिल्याच राउंडला सिलेक्ट झाले तिथे. आणि ओके. मग मला हवा तो विषय मिळाला. म्हणजे सांगायचं काय मतलब, की जरी ऑप्शन्स हे असले तरी कॉम्पिटिशन ही टफ हं, होतीच किंवा कालानुसार एवढं लांब पाठवायचं की नाही, मुलगी आहे की नाही, इकॉनॉमी अनेक हं, गोष्टी. म्हणजे मी शिकले ते सेंट्रल युनिट आहे. ते हो, सेंट्रल गव्हर्नमेंटची ती हे होती. म्हणजे तुमच्या भाषेत हं, सांगायचं तर आय-आय-टी कशी हो, इंजिनिअरिंगची, तशी आमची ती काशी किंवा हं, आय-आय-टी होती जिथे मी शिकले तिथे. पण 10च सीट होत्या इमॅजिन. मग आमच्या वर्षी 12 झाल्या म्हणजे 2 वाढल्या. हं. इट ओन्ली रिलीव्ह फॉर 2 स्टुडंट्स. असं नाही की बाकीचे हुशार नव्हते, होतेच. तेव्हा लाखाने नसतील, पण हजारांनी मुलं बसतच होती परीक्षेला. पण तेव्हा एव्हरेज मुलं काय करायची? कारण एक दुसरं ऑप्शन पण नव्हतं. तर एव्हरेज मुलं काय करायची त्यावेळेस? असा येस. एखादा प्रश्न होताच. हो. म्हणजे माझ्या पट्ट्यातली म्हणायला हां, गेलं ना एव्हरेज हां, मुलं तर शिक्षक व्हायचे. हां, हुशार मुलं माझ्या वर्गातली पण खूप गेली आहेत बरं का. हं, सायन्सला जाऊन पुढे अगदी चमकदार त्यांनी कर्तृत्व केलेलं हं, आहे. म्हणजे अगदी आय-आय-टीयन्स पण हं, माझे क्लासमेट झालेले आहेत. पण त्यांना ना हं, घरातून तेवढं हे होतं. आई-वडील शिक्षक होते किंवा त्यांना तशी हां, डायरेक्टिव्ह होती किंवा त्यांना व्हिजन असेल. पण कॉमर्सला जायची जास्तीत जास्त मग काय हं, म्हटलं बी-कॉम, हां, एम-कॉम, कॉमर्सला जायची. बँकेतली नोकरी म्हणजे हं, नोकरी अशापर्यंत पण होती. आणि मग काहींचे पारंपरिक जे घरचे धंदे हां, आहेत ते सांभाळत होते. पण मी कसं म्हटलं, ती जाणीवच अशी म्हणजे त्याने फार मोठं हं, आयुष्यात थांबलं, हा आधी आमचा अँगलच नव्हता. म्हणजे ते मानसिक हेल्थ असं आत्ताच्या हां, डेफिनेशनला बसूया, की त्यामुळे सुसाईड करणं, त्यामुळे भांडणं करणं, घरातनं पळून गेला, हे आधी मुद्दे आमच्या वेळी आमच्या जनरेशनला नव्हतेच. मी असं नेहमी म्हणते, की आम्ही पाठची जनरेशन बेतली आणि पुढचीही बेतली आहे ना, असं हो, प्रत्येक जनरेशनला लागू हो. शकेल, असूही शकेल, पण वी आर लकी
कारण आम्ही आजी आजोबा म्हणजे काय त्यांचं सुखही बघितलंय आणि पुढचंही बघितलंय. पण आता बेसिक जे तुम्ही आता म्हटले किंवा डिप्रेशन किंवा आता प्रेशरमुळे मुलं करतात. त्यावेळी प्रत्येक वेळेस मुलांना किंवा प्रत्येकाला प्रॉब्लेम असतातच. त्यावेळी बेसिक लेव्हलचे कुठले मानसिक प्रॉब्लेम असायचे आमच्या वेळी तुमच्या वेळी? कारण आता जर एक बेसिक मेजर प्रॉब्लेम बघितला मोबाईल किंवा डिजिटल म्हणू शकतात मेजर आहे. त्यावेळी तसं काय होतं? त्यावेळी ना एक तर डायग्नॉस्टिक म्हणजे स्टॅम्प म्हणूया, की तिला मानसिक आजार आहे, हे स्टॅम्प्स कमी लागत होते. पण तरी सुद्धा ॲज अ डॉक्टर म्हणतो अनालिसिस करून मी सांगते आहे, की त्यामुळे त्यावेळी सोर्सेसही कमी होते. त्यामुळे अनसॅटिस्फॅक्शन हे कुठेतरी होतंच त्याही वेळी. म्हणजे माझ्या मैत्रिणीला मिळालं आहे आणि मला मिळालं नाही. म्हणजे सोर्स ऑफ एज्युकेशन म्हणूया, इकॉनॉमी म्हणूया, फूड म्हणूया किंवा लव्ह ब्रेक्स किंवा लव्ह अफेअर्स कसं म्हणतात आता आपण आहेत ना, तेव्हाही होतेच. पण अति नैराश्याने आयुष्य थांबणं किंवा आत्महत्या करणं हे मला असं माझ्या ह्याच्या बघण्यातही त्यावेळेचं असं आठवत नाही. फार फार तर तेव्हा कसं असं इकॉनॉमिकल प्रेशर, की अमक्याचे आई आणि वडील परांगंदा झाले किंवा तशा घटना असतील. हां. पण सेक्शुअल परव्हर्जन्स आहे, अल्कोहोलिझम आहे किंवा ड्रग्ज ॲडिक्शन्स आहेत किंवा अगदी उठसूट आत्महत्या करणे वगैरे असं त्यावेळी एवढं नव्हतं. म्हणजे आमच्या पट्ट्यात तरी म्हणजे कोकणला त्याच्यासाठी असं मीडियावर वाचत असाल ना तुम्ही, की कोकणात आत्महत्या कमी होतात. कोकणात कंपॅरेटिव्हली कारण तुमच्या अपेक्षाच तेवढ्या असतात. लिमिटेड हां, की किंवा स्ट्रगल म्हणूया. त्यात ते युज्ड टू असतात, की असं कारण व्हॅल्यू पण फॅमिलीच्या खूप होत्या ना. म्हणजे नकळत ज्याच्यावर आपण पुस्तकं लिहितो आणि वाचतो ना, ते आम्ही अनुभवलं आहे. आम्ही अनुभवलं आहे. एखाद्याला समजा म्हणजे माझी एक फार जुनी आजी होती. एखाद्याला कमी मार्क पडले, ती म्हणायची, "असून देत, पुढच्या वर्षी मिळवशील ना." म्हणजे इतकं सो इझी ना, सो नाईस, सो नाईस. किंवा आमच्या वेळी रिझल्ट म्हणजे एक मोठा सेरेमनी असायचा. आणि आमच्या एक शेजारी जोशी वकील म्हणून राहायचे त्यांची मिसेस, की रिझल्ट लागला की त्यांच्या घरी आवाट म्हणजे वाडी म्हणूया, की प्रत्येक मूल जाऊन त्यांना भेटायचं, की आम्हाला ते केळी म्हणा, काही म्हणा असं आम्हाला बक्षीस द्यायचं, की आम्हाला ते इतकं कौतुक वाटायचं. आताची मुलं म्हणतील त्याच्यात काय आणि केळं काय देता? पण आजीला सांगून आलो आम्ही रिझल्ट आला, किंवा आम्ही नंबर काढल्या किंवा आम्हाला अमुक म्हणजे हा बाय डिफॉल्ट आमचा सेरेमनी होता. पण आता एक ते तुम्ही म्हटलं शेजारचं बक्षीस द्यायचं. आज समोर शेजारचा माणूस विचारत पण विचारत नाही. नाही. तेच सांगितलं ना, की ती जी शृंखला, की तुम्ही त्याला खुळेपणा म्हणा, साधेपणा म्हणा, मॅनरिझम नाही म्हणा किंवा काय खूप छान. इगोइझम म्हणा, पण हे खूप चुकीचं आहे आणि त्याला आपणच कारणीभूत नाही का? कुणीतरी एक केलं तर ते 100 होणार. मी पण त्याच थाटात राहिले तर होणार नाही. त्याच्यामुळे खरोखर आम्ही एकदम अतिशय समृद्ध आणि अजूनही माझ्या घरी तसंच वातावरण आहे. त्या वाटातला आला, गेला आपण म्हणतो ना कोकणातलं, एकदम छान वातावरण आहे. त्यामुळे ना शेअरिंग ऑफ स्ट्रेस जे आपण म्हणतो ना, शेअरिंग ऑफ टेन्शन ते ते सगळं एकत्र कुटुंबाचा हा फायदा आहे. आणि अगदी नवीन मुला-मुलींनी ते लक्षात घेण्यासारखं आहे, की प्रत्येक गोष्टीत प्लस मायनस असतंच. पण एकत्र कुटुंबाचा खूप हा फायदा हा शब्द चूक असेल, पण त्याचं हे म्हणूया आउटपुट म्हणूया, की खूप गोष्टी तुमच्या शेअर होतात. नॉट ओन्ली फूड. तुमचा स्ट्रेस आहे, तुमची इकॉनॉमी आहे, तुमचे डिसिजन्स आहेत. तुम्ही ऑल्वेज काय म्हणायचं भावना सुद्धा तुमच्या वाटल्या गेलेल्या असतात आणि खूप त्याचा उपयोग होतो पूर्ण समृद्ध जीवन जगायला. आता मला तुम्ही किती मिळवलं, अमुक केलं त्यापेक्षा तुम्ही काय मिळवलं हे पण आहे ना. आता मला पण असं वाटतं, की आम्हाला अगोदरच्या जनरेशनमध्ये व्हायला पाहिजे होतं. पण असं जर अगोदर अशा जर आम्हाला कुटुंब पाहिजे किंवा पुढे असं व्हायला पाहिजे, तर आम्ही काय करू शकतो युवा ह्याचे? येस. हा ना म्हणजे मला विचारण्याचा प्रश्न असं वाटतं. एक्झॅक्टली सांगते मी, की आता आम्ही ते युवा संमेलन बघतो किंवा मॅरिटल काउन्सिलिंग देतो ना, म्हणजे मी डॉक्टर म्हणून जाते, पण प्री मॅरिटल काउन्सिलिंग, की प्रत्येक गोष्टीचा ना अर्थ समजून घेतला पाहिजे, की प्रत्येक गोष्टच आउटडेटेड असं नाहीये, की जसं आम्ही मोबाईल ऍक्सेप्ट केला, पण त्याच्यावरचे प्लस मायनस गोष्टी पण आपण ऍक्सेप्ट केल्या ना. त्यामुळे पूर्वीच्या काळी जे घडायचं ना, फर्स्ट तुम्ही ऍक्सेप्ट केलं पाहिजे. ते आहे तसं. कारण प्रत्येकच माणूस 100% परिपूर्ण गुणांनी किंवा आर्थिकाने असत नाही ना. आणि अवाजवी अपेक्षा असाव्यात बरं का. असं नाही शिक्षणाची अपेक्षा असावी, नोकरीची अपेक्षा असावी.
पण त्याच्याबरोबर आपल्या परफॉर्मन्सची पण लिमिटेशन आणि अपेक्षा असावी. त्यामुळे त्याच्याने लॉयल्टी वाढत जाते. कसं होतं सांग, मी इतका शिकलोय, मला एवढा मार्क पडले म्हणून मला नोकरी. आता आजकाल बघतो ना, की नोकऱ्या रोज बदलणं, पण आता ते तुमच्या काळानुसार ते फॅड झालंय. आम्ही अशा काळातले आहेत, की माझ्या वडिलांच्या जनरेशनला असं होतं, की एका कंपनीत काय एका ठिकाणी नोकरी केली ती प्रामाणिक करावी. हे सर्टिफाईड होतं. आज तुम्ही महिन्या-महिन्याला नोकऱ्या बदलतात. कारण त्याच्या मागची कारणं असं काय मला एवढं मिळालं पाहिजे. मिळावंच, पण अवाजवी पण खुळ्यासारखं असू नये. दुसऱ्या गोष्ट तुम्ही कौटुंबिक म्हणतात. कौटुंबिक ॲडजस्टमेंट हा शब्द मी सांगते, की प्रत्येक माणूस काय परिपूर्ण असेल असं नाही ना, म्हणजे घरातली जी माणसं असतील. पण आपण पण काय परिपूर्ण नाही आहोत. त्यामुळे जे मॅचिंग किंवा ग्लुईंग म्हणतो ना, की मी तुझ्याशी वागताना मी थोडंसं तुझ्या कलाने, तू माझ्या कलाने, असं जर प्रत्येकाने घेतलं, तर कुटुंब पद्धती टिकते. म्हणजे आज आता आई-वडिलांची वगैरे सोडून द्या, नवरा-बायकोंचे सुद्धा कुटुंब राहत नाहीत. मुलांना जरा काही म्हणायचं नाही, की या मुलांची आई-वडिलांची भांडतात. जरा काही म्हणायचं नाही, की ते सुसाईड करतात. त्यांना मोबाईल दिला नाही. हे हे कोणी वाढवलं? म्हणजे मुलं आई-वडिलांची इकॉनॉमीची हे करत नाही. सगळ्यांनाच काही सोन्याची छप्पर घातलेली हो. घरं मिळत नाहीत. मला Appleचंच पाहिजे हो. मोबाईल, अमुकच पाहिजे, नाहीतर मी अमुकच करत. बिचारे आई-वडील देतात. पण हा प्रत्येकाने ना, प्रत्येक माणसाने, कुटुंबातल्या माणसाने हा विचार करण्यासारखा गुण आहे. घ्या तुम्ही तुमच्या नशिबाने तुम्ही मोठे व्हा, शिका, पैसे घ्या, शिक्षण घ्या. पण प्रत्येक वेळी 1% तरी तुम्ही हा सगळा विचार करा, की आपण कसं मिळवलंय. मग काहीच विशेष फरक येत नाही आणि ॲडजस्टमेंट सगळीकडे कराव्या लागतात असं काही नाहीये. किंवा तुम्ही अगदी दुःखाने ॲडजस्टमेंटच करा असं माझं काहीच म्हणणं नाहीये बरं का. नशिबाने तुम्हाला मिळालं एन्जॉय करा. पण तुमचे पाय जमिनीवर राहून देत. खूप प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यातले कमी होतील. जेव्हा पण मी कोकणात गेलो ना, तर लोकांना बघून असं वाटतं, की हे एवढे लोकं साधे कसे आहेत वागणुकीची. तर मेन याचे ॲक्चुअली मेन रूट कारण काय आहे? तसं जर एखाद्याला वाटतं, मला पण असं व्हायला पाहिजे. पण असं झालो तर लोक मला जगायला देणार का? एवढं साधेपणा मी एखादा नाही, बघतो ना. साधेपणा आणि खुळेपणात हो, फरक बरं काय. कोकणातले लोक खुळेबिळे काही नाहीत. सगळे बुद्धिमान लोक हो, ते कोकणातलेच माहिती आहे. आहेत. पण वागणुकीची पण परिस्थितीने असं म्हणूया ना, हो, परिस्थितीमुळे झालं असेल. कदाचित त्यांची बोलण्याची परिस्थितीमुळे पद्धत बोलण्याची पद्धत एकदम आहे. साधी, हो. सारखी मनात हृदयात सारखी रुजते. नाही, कारण हो, त्यांची ती राहणीमान आहे. ती राहणीमान म्हणून. कोकणाची आता हो, परिस्थिती खूप चांगली झाली आहे बरं का. इकॉनॉमी सुधारली हो, आहे. लोकांचं राहणीमान पण उंचावलं आहे. पण जसं एक हो, एक दोरा म्हणूया ना, आपल्या माळेतला हां. दोरा कसा असतो, तो कायम त्यांचा तसा आहे. खूप ते बघायला पण आपुलकी छान आहे. वाटतं. म्हणजे असं म्हणतात कोकणात की नाही कोणाच्या घरी हां, गेलो, म्हणजे अगदी तुम्ही हां. गरीबाच्या घरी गेले ना, तर तुम्हाला शेजाऱ्यांकडनं तरी आणून देईल, पण तुम्हाला देईल काहीतरी. एक्सपिरियन्स केलाय हा. हां, म्हणजे त्याच्या घरी नसेल समजा, पण तो हो, दुसऱ्याकडे नाही आमच्याकडे पाहुणं दिलं असं ते हो. का देऊया. म्हणजे हे काय म्हणूया ते मूळ असेल. त्यांना तसं गोव्यातही चांगलं आहे बरं का. त्यांचं गोव्यातही पोट आपलं कल्चर खूप चांगलं हो, आहे. असं सगळंच गोव्यात काही होतं नाही. डेव्हलप तसं. हां. पण दुर्दैवाने ना बाहेर असं आपलं पेंटिंग हो, थोडंसं वाईट गेलंय आणि आपण आत्ताच ते बदललं पाहिजे, की बरोबर. ड्रग, दारू, अमुक-तमुक तेव्हा आपण हं, ठरवायला पाहिजे ना, की आपल्याला कुठच्या रस्त्याने जायचं आहे. हे हं. माहीत म्हणजे हे बघ आपण मॉलमध्ये जातो, आपण पिक्चर बघतो, आपण अमुक-अमुक खातो. पण आपलं एक हो, नियमावली ठरली आहे की नाही, हो. की आपण अमुक-अमुक खाणार नाही. म्हणजे त्याच्या ज्याच्या हं, माणसानुसार किंवा घरानुसार. मी काहीच असं हो. वाईट आणि चांगलं काही म्हणत नाही. आपले आपले प्रोटोकॉल आपण हं, ठरवलेले असतात. ते असं म्हणतात ना मराठीत, आपल्या घराचं कुंपण आपण घालायचं असतं. बरोबर, आपलं घर आपण आवरतो की नाही. आपण का बरोबर. दुसऱ्याने येऊन हो, शेजाऱ्याने करायचं. त्याचप्रमाणे आपलं थोडंसं चांगलं किंवा तुझ्याकडचं काही चांगलं असेल, माझ्याकडे हो, समजा एक वाईट असेल गुण. अरे हां, हा चांगला आहे. हे आपण ठरवायचं आणि आपण करायचं आहे. आपण छान दिसण्यासाठी कपडे चांगले घालू, आपण चांगलं हं. नटाफटा हे आपण ठरवतो की नाही. मग प्रत्येक वाईट गोष्टी आपणच कराव्यात, असं माझं तर अगदी स्ट्राँग हे आहे, की तुझ्याकडचं मी चांगलं घेईन. ह्याच्यावर चांगलं घेईन. कारण माझ्या आई इकडचे असल्यामुळे किंवा माझे अनेक रिलेटिव्ह इकडचे असल्यामुळे हं. बॉर्डरवाल्यांचं कसं बेटी-रोटी तर हो, फार काय असं वेगळं नाहीये. फार काय बिहारहून हो. वगैरे आलेलो नाही आपण. पण कसं होतं, इथेही खूप चांगली माणसं आहेत. इथेही खूप कला, चांगल्या-चांगल्या गोष्टींना हं. संधी आहे. त्यामुळे ग्लूइंग करावं असं माझं म्हणणं आहे. कारण मला आता 25 वर्ष इथे झाली आहे. त्यामुळे मी पण हो, गोवन आहे आणि मला त्याचा सार्थ अभिमान पण आहे. त्यामुळे आणि काही आमच्या नातेवाईकांमध्ये हेच विचारांचे वारेवाले एकत्र आहेत हो, ना. असं काही हे नाहीये. हे बघ कुठून सगळी काय माणसं हो. आभाळातनं पडली नाहीत.
तिथूनच पुढे गेली आहे. त्यामुळे तो रूट एकच आहे ना. त्याच्यामुळे मला एक असं आणि विचारायचं आहे, तुम्ही कोकणातले आहात, मी तुम्हाला विचारतो मी. कोकणातल्या भाषेत एक प्रेम वेगळंच आहे भाषेमध्ये. ऐकावीशी वाटतं, फक्त बसून ऐकावं, फक्त ऐकावं. असं कसं रुजलंय त्या भाषेमध्ये, जे आम्ही गोव्याच्या भाषेत ते आम्हाला दिसत नाही किंवा ते स्लोली होतंय तसं. नाही ऍक्च्युअली कोकणची भाषा ही कोकणी हो. आहे. म्हणजे जर आता आपण हं. गोव्याचं म्हणतो ना, गोवा हो. कोकणी. दर 6 किलो गोव्याच्या भाषेत आणि कोकणातल्या भाषेमध्ये एक 80% साधर्म्य आहे किंवा हेल काढून जे हं. आपण बोलतो ना, म्हणजे सेकंड शब्द हा हेल हं. काढून, म्हणजे आमच्या हो. पट्ट्यात माणूस ओळखता येतो कारण तो हेल काढून बोलतो. हं. किंवा बाहेर जायचंय ना, तेव्हा तू हा कोकणातली आहेस का असं विचारायचंय. त्यामुळे तो एक बोलायचा मिठास असं म्हणूया, बोलायचा ठास असं म्हणूया, छबी म्हणूया, की ती तशी आहे. आणि कोकणीतही आहे बरे का. मी आता हो. कोकणी बोलते की नाही, मग माझ्या हो. मध्ये बोल बोल ना, तू कोकणी हो. बोल ना, असं म्हणतात. म्हणजे कोकणी मला कोकणी भाषा पण आवडते म्हणून, की एक गोडवा त्या हां. भाषेतच आहे. कारण ती अमुक शब्द उच्चारायचे ठसा हं. आहे. आणि असं म्हणूया कोकण, गोवा हा खरं कोकण म्हणजे काय, आपली हो. किनारपट्टी. त्यामुळे किनारपट्टी जसं-जसं खाली जाऊ ना, तसं त्यांचं ते ॲक्सेंट हां. बारीक अभ्यास हो. केला. नॉर्थमध्ये शॉर्ट होत जातात ते. म्हणजे हं. बोली भाषेचा जो अभ्यास करेल, लिंग्विस्टिक टॅलेंटवाला जो विचार करेल, की ऱ्हस्व हो. होत जातं आणि आपल्याकडे दीर्घ होत जातात. आणि एका लयीत बोलतात ते. त्याच्यामुळे ते जास्त छान वाटतं म्हणजे. आणि कोकण गोवा दर 6 किलोमीटरला भाषा बदलते. त्यामुळे आपण असा विचार करत गेलो ना, की म्हणजे रत्नागिरी हं. साइडपासून जर विचार केला, खाली आलं सावंतवाडी, सावंतवाडी बांदा, बांदा पेडणा, हं. ती सगळी कोकणी अशी होत. काणकोणला अजून वेगळी, ती कारवार साइडला मॅच हं. होणार. त्यामुळे मी तर कसं म्हणते माहितीये ना, भाषा हे मीडियम आहे म्हणते. त्या भावना आहेत आपल्या, एक्सप्रेशनच्या भावना आहेत. कधीही दुःख झालं की माणूस रडतो. हं. आनंद झाला की हसतोच ना. तू अगदी ऑस्ट्रेलियात जा, नाहीतर आणि कुठच्या जंगलात हं. जा. माणूस दुःख झालं म्हणून हसत नाही ना. दिस हो. इज अ मीडिया टू एक्सप्रेस. अनेक गोष्टी बघायला लोकं येतात. म्हणजे प्रत्येकाचा इंटरेस्ट वेगळा आहे. पण मेन म्हणजे समुद्रकिनारा. तिथे मी लहानाचे मोठे झाले ना, अगदी घराच्या समोर माझ्या खाडी आहे आणि पाठी समुद्र. आणि ते क्लिक व्हायला मला गुजरातला जावं लागलं. अरे, आपल्या घराच्या इकडे पण समुद्र आहे. आपल्याला कधी कळतच नाही ना, आमच्या घराजवळ असतं हां. आणि आपण आणि इतकं सुंदर आता डेव्हलपमेंट खूप छान झाली आहे. आणि व्हायला पण पाहिजे. कारण आमची हं. गावं पण मोठी झालीच पाहिजे. लोकल स्थानिक जे हं. कोण आमदार, खासदार असतील त्यांनी केली आहे. इतकं सुंदर हं. सृष्टी सौंदर्य, म्हणजे काही गोष्टी आपल्याला बाहेर गेल्यावर कळतात. आणि हे हां. कळायला आपल्याला इतकं वयावं लागतं. ही पण गंमत आहे. त्याच्यानंतर मग मी BMS केल्यानंतर आपण मुद्द्यावर हो. आलेलो. मग मी एंट्रन्स एक्झाम दिली. तिथे मला माझी मैत्रीण, त्यांच्या वडिलांची मदत हं. झाली. त्यांनीच माझा एक किनाळेकर म्हणून, निवेदिता किनाळेकर म्हणून माझी मैत्रीण, आणि तिच्या वडिलांनी माझा फॉर्म भरला. हं. एंट्रन्स असायची त्यावेळी. आणि तो माझा पहिला रेल्वेचा प्रवास जामनगरला, म्हणजे मुंबईहून आम्ही जामनगरला. तिचे वडील रेल्वेत मोठे ऑफिसर होते आणि मग आम्हाला फर्स्ट हं. क्लास एसी कुपेने आम्ही जामनगरला गेलो, गुजरातला. आणि तिथे फर्स्ट टाईमच, म्हणजे पहिल्याच धपक्यात मला एंट्रन्सला नंबर लागला आणि मला स्त्रीरोग, म्हणजे जो मला विषय हवा होता, तिथे मला MDला ऍडमिशन मला मिळाली. वाटलं तुम्ही जीवनात सगळ्यात पहिल्या टप्प्यातच सगळीकडे पुढे-पुढे निघाल्या. म्हणजे असं तर योगायोग म्हणूया, तुमच्या भाषेत हो. टॅलेंट म्हणूया, आई-वडिलांची माझ्या हं. कृपा आहे. म्हणजे अतिशय पुण्यवान आई-वडिलांच्या हां. घरी मी जन्माला आले. आपल्या आयुष्यात ना, मी कसं म्हटलं, की काय मिळवलं ना, हं. म्हणजे त्या आयुष्यात ते कसं मिळवलं हे खूप खूप हो. काउंट होतं. असं आम्ही तरी हां. मानतो. म्हणजे हे आउटडेटेड विचार वाटतील, पण आम्ही मानतो. आणि मग तिथे माझं सुकर असं MD हं. झालं. त्यानुसार, त्या वयानुसार जे मी करायला पाहिजे, म्हणजे प्रचंड अभ्यास, शिक्षणाची ध्यास, आणि ते करायचंच सगळ्या मुलांनी. त्याच्यात काही हां. असं मला, कारण देअर इज नो शॉर्टकट फॉर हं. सक्सेस. देअर इज नो शॉर्टकट. आणि जर शॉर्टकट न मिळते तर काहीतरी चुकताय तुम्ही. तुम्हीच श्रम केले पाहिजे, तुम्हीच ओढीने केलं हं. पाहिजे, तुम्हाला ध्यास असला पाहिजे. आणि तिथून मग मला चांगला सुयश, म्हणजे तुमच्या भाषेत मी हां. टॉपर वगैरे होऊन हां. तिथून बाहेर पडले. आणि त्यामुळे कोकण, म्हणजे देवगड, मग हं. रत्नागिरी, मग सावंतवाडी, मग गुजरात, हं. जामनगर. आणि तिथून पोस्ट ग्रॅज्युएशन केल्यानंतर फर्स्ट आले हं. ती गोवा शिरोडा, म्हणजे गोमंत भूमीतलं जे शिरोडा आहे, महाराष्ट्रातलं नव्हे. तिथे मी नोकरीला लागले स्त्रीरोग तज्ञ असल्यामुळे. हं. तेव्हाही मला 7-8 ठिकाणाहून कॉल आलेले. आणि ॲज युजुअल हं. आईचं म्हणजे हं. प्रोजेक्शन असं होतं. मग मजेने मी आईला तसं म्हणते, की तुझ्यामुळे मी हां. गोव्यात आले, तुझ्यामुळे हां. मी गोव्यात आले. आणि मी तिथे आहे ना आतापर्यंत, मी मग लेक्चरर,
हा. रीडर म्हणजे असोसिएट प्रोफेसर आणि मग द प्रोफेसर असं करून आहे म्हणजे. आणि मी मला इथे तुम्हाला असं एक आणि विचारायचं आहे, तर तुम्ही एम-डी केल्यानंतर कॉलेजला असताना एक कॉलेज लाईफ एक्साइटेड खूप असते आणि एक यंग लाईफ म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात एक कॉलेज लाईफ खूप एक्साइटेड असते. तर तुमच्या कॉलेज लाईफमध्ये तुम्ही कुठल्या ऍक्टिव्हिटीज असे केलं होतं जे तुम्हाला अजून पण आठवण आहे? अरे वा, मी कॉलेज लाईफ म्हणजे माझ्या सावंतवाडीचं सांगते. मी दरवर्षी नाटकात काम केलं आहे. आम्ही छोटे सगळे जे जे काय तुम्ही आता करतायत म्हणजे हम्म. आमच्या काळानुसार. हो. तुमच्या वेळी हा. स्पोर्ट्सची डेफिनेशन वेगळी आहे. म्हणजे अगदी हा. मी क्रिकेटच्या टीम मध्ये जी आमची विनर टीम हा. होती त्यात सुद्धा मी होते. भले मी हा. बॅट घेऊन कधी उतरले नाही, पण मी कळलं. हा सगळ्या टीम मध्ये होते. शाळेमध्ये सुद्धा हम्म. तुमच्या कसल्या हम्म. कॉम्पिटिशन्स असतील, म्हणजे अगदी हिंदीच्या परीक्षा असतील, स्कॉलरशिपच्या परीक्षा आहे, तिथे मी राज्यात म्हणजे आमच्या ग्रामीण भाग असेल त्या राज्यात फर्स्ट आले. त्याच्यानंतर तुमचं 3 वर्ष मी संगीत शिकले आमच्या शाळेमध्ये. चित्रकलेच्या 2 परीक्षा दिल्या. त्यानुसार जे जे संधी जे जे मिळेल हा. ते आम्ही शिकत गेलो. म्हणजे नथिंग कळलं. न्यू इन दॅट. तुमच्या त्या काळच्या कॉम्पिटिशनही वेगळ्या आल्या आहेत आणि त्याची झेपही खूप छान आहे. म्हणजे खरोखर कौतुकास्पद आहे. आणि त्याचं मला दुःख वगैरे काही नाही, की आम्हाला का नाही मिळालं. नाही मिळालं. आमच्या मला खूप मिळालं. आणि जिथे-जिथे शक्य आहे, की मी जेव्हा सावंतवाडी कॉलेजला होते, तेव्हा लास्ट इयरला असताना आम्हाला एक आरोग्य नेऊ घरोघरी म्हणून एक कार्यक्रम होता. आणि तेव्हा मी फर्स्ट टाईम टीव्हीवर चमकले. तेव्हा माझ्या नातेवाईकांना असं फार कौतुक, ते टीव्हीवर बोलली हां, असं. ओके. त्या ही कधीची काळानुसार गोष्ट? ही 1993. 1993 टीव्हीवर येणं म्हणजे खूप तेव्हा मोठं. असं जरा वाटायचं. तेव्हा असं खूप वाटायचं. आणि तेव्हा ते आदेश बांदेकर होते ना, ते आमच्या कॉलेजला आले आणि मग त्यांच्यातर्फे मी तो प्रोग्राम केलेला. त्यामुळे अकॅडमिकही केलं आणि जेवढं जमलं दरवर्षी मी नाटकात असायचेच, म्हणजे तेही केलं. हां, नाही, तुम्ही जेव्हा शिक्षण घेतलं होतं, हां, हां. त्यावेळी कॉलेज कशी होती आणि आता कशी आहे? ते आम्हाला थोडक्यात सांगा. येस. कारण आम्हाला आम्ही ते 2-3 अगोदर आम्ही इंटरव्ह्यूज पण घेतले. त्यांनी पण सांगितलं, की ट्रॅव्हलिंगला खूप त्रास व्हायचा. हो, हो. एकदम कोण आता की नाही कसं झालंय माहितीये, मुलं आणि हां. पेरेंट हे खूप फोकस्ड आहेत. हं. त्यामुळे आमच्या काळचं अगदी शिक्षण म्हणजे शाळा कॉलेजचं शिक्षण आमच्या जनरेशनचं चालणं हं. कधीतरी बसने, म्हणजे जे हं. पेरिफेरीची मुलं यायची ती बसने, फार फार तर सायकल हाच नॉर्म होता. हं. मी एमडी करत असेपर्यंत आमच्या वर्गातल्या एकाही मुलाकडे गाडी, फोर व्हीलर, बाईक सुद्धा नव्हती. एमडीची गोष्ट सांगते मी. म्हणजे आम्हाला त्या काळात स्टायपेंड सेंट्रल गव्हर्नमेंटचा पगार हं. इतका स्टायपेंड असायचा. सेंट्रलच्या जेव्हा रेड लेक्चरर असतो. पण आमच्याकडे आता मला कळतं कोणाहीकडे आमच्याकडे टू व्हीलर सुद्धा नव्हत्या एमडी करताना. आता एक चांगली गोष्ट झाली, की प्रत्येकाकडे असं म्हणूया, की सेल्फ कॉन्फिडन्स आलाय. ड्राईव्ह करतात. प्रत्येकाकडे व्हेइकल्स आली आहेत आणि हा काही एरियानुसारचा प्रश्न नाही हो. हां. हो. म्हणजे मागे मी असं म्हटलेलं, की नाही गोव्यात मिळतं. असं नाही. आजकाल सगळ्यांकडे गाड्या आल्या आहेत. सगळ्यांकडे मीडिया पोहोचला आहे. सगळ्यांकडे गॅडजेट्स आलेले आहेत. पण असं मी म्हणू शकते, की आमचं गोमंतक कॉलेज आहे ना, इथे आम्ही शिक्षण खूप छान देतो हं. म्हणजे व्यवस्थित शिकवलं जातं किंवा जे मेडिकलच्या दृष्टीने शिक्षण आहे, की टीचिंग हं. आणि पेशंट रिलेटेड यांचं खूप चांगलं असतं. हं. पण एक जनरल व्ह्यू म्हणून सांगते. बाकी ठिकाणी कसं झालंय, तो दिखावाच खूप झालाय आणि शिक्षण घ्यायची पण वृत्ती आणि द्यायची वृत्ती थोडीशी मागे आहे असं मला वाटतं. पण आमच्या कॉलेजला मात्र आम्ही शिक्षण जे पर्टिक्युलरली आमचा ते एक स्टाफ आहे, हे की शिक्षण देणारे स्टाफ पण आमच्याकडे चांगले आहेत. मुलांची मेंटॅलिटी थोडी बदलली आहे. हे जरा झटपट पाहिजे. म्हणजे फालतूचं काही सांगू नका. कशाने पैसे मिळतील ते सांगा. पेशन्स खूप कमी झाले. पेशन्स नाही, एम नाही. एमसाठी म्हणजे ते ध्येय गाठण्यासाठी जे परिश्रम घ्यायचे, ते सांगू नका किंवा शॉर्टकट म्हणूया. परीक्षा जवळ आली की करायचं. आता हे सगळीकडेच ॲप्लाय झालंय. म्हणजे मला ही टीका नाही करायची बरं का. पण ते थोडंसं चांगल्या दृष्टीने बदलायला पाहिजे नाही का? तर कसं खूप मी ते एवढे सांगितले, पण ते खूपशे युवांचे चांगले गुण पण आहे. कॉलेज करता कमवतात पण आणि येस. हे पण करतात. शिक्षण पण घेतात. पण ना तशी मुलं खरं बघायला गेलं तर आमच्याकडे करतात तसे, पण ती कमी असतील. कारण आमचा शिक्षणाचा आवाका पण खूप आहे ना, हं. म्हणजे मेडिकलचा अभ्यास असं नोकऱ्या करून पण नाही हं. होत रे. असं पण करणारी करतात किंवा मग इंटर्नशिपला वगैरे नोकऱ्या करतात किंवा 4th इयरला हं. थोडी नोकरी करतात असं.
आता ऍक्च्युली आयुर्वेदचा फ्युचर काय आहे, कसं काय आहे? एक्सलंट आहे, एक्सलंट आहे. कारण आयुर्वेद म्हणजे काय माहितीये का? आयुर्वेद म्हणजे लाईफस्टाईल, आयुर्वेद म्हणजे आयुष्याचा वेध. अशा अशा डेफिनेशन आता न पुस्तकी डेफिनेशन न राहता ते आजार होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, आजार झाल्यावर काय केलं पाहिजे आणि अशा सगळ्या अँगलनी आयुर्वेद व्यापला पसरला गेला आहे. आणि असं मी म्हणेन की आता मिनिस्ट्री, आयुष मिनिस्ट्री आली किंवा मोदीजींसारखे जे लोकनेते, तो राजा ना थोडक्यात, की राजाने काय केलं पाहिजे, राजाश्रय दिला पाहिजे. तो दिल्यामुळे आता अँगलच बदललं. त्यामुळे आता ते फक्त म्हणजे काय म्हणजे शिरोडा, फोंडा, गोवा, इंडिया असं न राहता आता जागतिक लेवलला ते पसरलेलं आहे. आणि त्यासाठी त्या बाबतीत आमची पोरं हुशार आहेत हां. त्या बाबतीत आमचे विद्यार्थी दे आर फोकस्ड फॉर दॅट, की हाऊ टू टेक दॅट आयुर्वेद आउटसाइड डेफिनेटली फॉर देअर बेनिफिट अँड सोसायटी बेनिफिट. आणि नुसतंच आजारी पडल्यावर आयुर्वेदाकडे या असं नाही, की खूपसे विषय आहेत की प्रिव्हेंटिव्ह मध्ये येतात. म्हणजे काही काही आता त्या गोष्टी अजून लोकांपर्यंत गेल्या पाहिजेत, की रसायन म्हणून आमची एक ब्रँच आहे, की म्हणजे वंध्यत्वासारखे ते विषय जे आहेत, की ज्या दृष्टीने स्त्रीरोग म्हणजे जो माझा विषय आहे, की अनेक वर्षापूर्वी की आयुर्वेदात स्त्रीरोग आहे, आयुर्वेदात सर्जरी आहे, आयुर्वेदात डोळ्याचे डॉक्टर आहेत का, असं पोचलं नव्हतं. आता ऍक्च्युली तेव्हाही सुशिक्षित लोक होती बरं का, म्हणजे त्या काळानुसार शिकलेली लोक होती. पण आता ते लवकर पसरलं आहे आणि अजून खूप काम पण आहे. आत्ताच तुम्ही सांगितल्याबरोबर आत्ताच मी ऐकलंय की स्त्रीरोग पण होणार आहे. कसं काय त्यात तुम्ही जरा सांगू येस, शकता? येस, येस. एक जनरल असं म्हणूया, हं, की आयुर्वेदाच्या ना 8 ब्रँचेस हं, आहेत. हे 8 विभाग आहेत, की त्यातलं बाल म्हणून किंवा कौमार म्हणून एक ब्रँच आहे, की त्याच्यात लहान मुलं, आई म्हणजे बालक आणि पालक, की ह्या सगळ्यांचा विचार त्याच्यात केला आहे, की सुदृढ मूल व्हायला पाहिजे. आपण म्हणतो ना आयुष्यमान हं, 100 वर्ष. मग ते कसं राहील? का आता तुझं जर मूळ जर हं. झाड चांगलं पाहिजे, तर बियाणं चांगलं पाहिजे. तर बाळ चांगलं पाहिजे असेल, तर तुझ्या आई-वडीलच मेन हेल्दी असले पाहिजेत. मग त्यांचं खाणं-पिणं कसं असलं पाहिजे, मग मूल जन्माला येईल, त्याची वाढ कशी झाली पाहिजे, मग त्याच्याबद्दलचं सगळं डिटेल वर्णन आहे. आणि हे झालं मुलाबद्दल. मग ती बाई जर आईच चांगली हेल्दी असेल, ते थोडक्यात तिचे आजार होऊ नये, त्या दृष्टीने म्हणून जो विषय वर्णन केलाय तो स्त्रीरोग आहे. म्हणजे फिमेल जेनायटल ऑर्गन डिसीजेस किंवा फिमेल सिस्टीमचे आजार आहेत. त्याचं सगळ्याचे इन डिटेल डिस्क्रिप्शन आहे आयुर्वेदात. त्याच्यानंतर डिलिव्हरीच्या काळात, प्रेग्नन्सीच्या काळात काही आजारपण येऊ नये, झालं तर काय करावं? किंवा प्रेग्नंट बाईची गर्भिणी परिचर्या असा आम्ही त्याला शब्द दिलाय ग्रंथात. म्हणजे आमच्या ग्रंथात तो शब्द आहे. तर तिचं कसं राहण-सहण असलं पाहिजे, तिचं कसं खाणं-पिणं असलं पाहिजे. म्हणजे आताची तुमची आधुनिक मुलं हां. असं म्हणतील, की हे काय आहे? पण ते सायंटिफिक नॉलेज आहे ते, की शास्त्रीय दृष्ट्या तू असं केलंस तर तसं होईल आणि ते इतकं लॉजिकल त्याचं रिझनिंग आहे, की ते इन डिटेल डिस्क्रिप्शन केलेलं आहे. किंवा मग त्याचे आजार होऊ नये किंवा मेन्स्ट्रुअल प्रॉब्लेम्स आहेत आणि नवीन आता तुम्ही ऐकलं असेल ना गर्भसंस्कार हो. किंवा सुप्रजनन. त्याचं टायटल म्हणजे कपडे वेगळे बदलले आहेत. पण त्याची थीम तीच आहे, की आपलं बाळ चांगलं होण्यासाठी सरळ आहे ना, जे हं, मटेरियल घेऊ त्याच्यानुसारच प्रॉडक्ट येणार. हं. आंब्याच्या झाडाला काय येणार? आंबेच आंबेच येणार आहे. येणार. मग त्याला तू चांगलं खत-पाणी घातलंस तर अजून चांगल्या क्वालिटीचे आंबे येणार, की ते तीच थीम आहे, की आई-वडिलांची हेल्थ चांगली, आई हेल्दी असली पाहिजे प्रेग्नन्सी येण्यापूर्वी. नंतर प्रेग्नंटी झाली, की त्याच्यानुसार मग आईने काय खाल्लं-पिलं पाहिजे, महिन्यानुसार. की जसं बाळ वाढतंय त्याची गरज वेगळी आहे. त्याप्रमाणे तिचं वागणूक कशी असली पाहिजे. मग त्याला आता योगाची जोड आहे, हं, मंत्रचिकित्सा आहे, म्युझिक थेरपी आहे, हॅपी हं. थेरपी अनेक थेरपी आहेत, की अशा दृष्टीने की हेल्दी हॅपी बाळ कसं होईल, की ह्या दृष्टीने तो विचार आयुर्वेदात आमच्या ब्रँचमध्ये केलेला आहे. मी स्त्रीरोगामध्ये केलेला आहे आणि त्याचे रिझल्ट्सही खूप छान आहेत. एक माझ्या डोक्यात आता एक प्रश्न असा येतो, की तुम्ही सांगितल्याप्रमाणे, की जेव्हा तुम्ही महिलांच्या हेल्थवरती बोलतात किंवा असं टॉक देतात, तेव्हा असे पण म्हणतात ना, की बाबा फार्मासमध्ये किंवा बाहेरून आम्ही औषधं किंवा आम्ही जे खाणं आहे ते बाहेरून पण आणून घेऊ शकतो. त्यात फरक आणि आयुर्वेदनुसार खाणं याच्यात फरक काय आहे? म्हणजे एक एक त्या थोडक्यात सांगायचं म्हणजे तर बाहेरचं खाणं आणि प्रेग्नन्सी असताना आणि घरातलं खाणं यात बेसिक फरक कसं नाही, काय आहे? आता कसं माहितीये का, सरसकट म्हणायला गेल्यावर हं, कधीही घरातलं खाणं सगळ्यात हं, चांगलंच. हं.
की तू म्हणजे अगदी पाठच्या पिढीला विचार किंवा पुढच्या पिढीला, घरातल्या खाण्याला अनपॅरलल आहे. हं. कारण ते आपण फ्रेश बनवलेलं असतो. आपण चोखंदळपणे त्याचे सगळे इन्ग्रेडियंट घेतलेले असतात. की त्याचे कंटेंट म्हणा, बनवायची पद्धत म्हणा. बाहेरचं कसं असतं माहितीये का? बाहेरचा इथं ऑप्शन आहे तो. हं. आता काही लोक आता मुलं बाहेर शिकतातच आहे. हं. तर ती काय करतील? तर बाहेरचं खातीलच हं. ना. पण त्यातल्या त्यात खूपच शिळं, त्याच्यात खूपच प्रिझर्वेटिव्ह घातली, टेस्ट मेकर आहेत. ते टाळावं. म्हणजे मी अगदी अधिकारवाणीने सांगू शकते, की जेवढं तुम्ही बाहेरचं खाल, म्हणजे ज्याच्यामध्ये टीन फूड आहेत, पॅक फूड आहेत किंवा जंक फूड असं हा जो खरा शब्द आहे. हो. छान दिसतं, छान वास येतो, मस्त टेस्ट मेकर असतात. हं. त्याला न्यूट्रिशन व्हॅल्यू असो नसो, पण आवडतं. तरुणांना तुम्हाला हं. आवडतं. पण जेव्हा तुम्ही जितकं बाहेरचं आणाल, तितके बाहेरचे येताना आजारही आणता. कारण ते आपल्या सिस्टीमला पचत नाही. त्याच्यात जी केमिकल्स किंवा काय जे घातलं असेल त्या कंपनीचा तो टेक ओव्हर आहे. त्या कंपनीचं ते कारण आहे. तर त्याच्याने आजारपणं वाढतात. त्यामुळे आता की नाही पूर्वीच्या काळी नव्हते. आता गाठी आहेत, डिफरंट कॅन्सर्स आहेत. मेन म्हणजे मुलींना पाळ्यांचे जे प्रॉब्लेम म्हणजे मेन्स्ट्रुअल सायकल आहे, जे मासिक पाळी आहे, ती येतच नाही, आली की थांबतच नाही किंवा पॉलिसिस्टिक सारखी म्हणजे पुरुषांचे हार्मोन बायकांच्यात वाढतात. म्हणजे असं सांगायला पण वाईट वाटतं, की इथे दाढी मिशाला केस येतात, विचित्र प्रकारचे हं. जाडी येते, पिंपल्स येतात. हे सगळे आजार आहेत, हे नवीन मिळालेले आजार आहेत, पण असं की कोकणीत पण म्हणतात ना, की बाबा "जापायचं कशा जाता रे? कित्याक घेऊन बसला? ना, बायला ना, खाल्ल्यार ना, काय ना, जाणा?" असे ना, ना, नॉर्मली पण ना, असं ना. असे म्हणताना म्हणजे मी हां. कसं म्हणते माहितीये का? तुम्ही पॅम्पर युअरसेल्फ ओन्ली हं. फॉर 2 डेज. 28 डेज यू डू. डोंट फील युअरसेल्फ हं. यू आर पेशंट. बट यू आर डूइंग फॉर युअरसेल्फ फॉर युअर हं. बेनिफिट. हा जेव्हा विचार असेल ना, यू आर नॉट फेवरिंग एनीवन ना, यू हं. आर फेवरिंग युअरसेल्फ. लव्ह युअरसेल्फ. येस, आरशात एक्झॅक्टली. 100 वेळा का बघता? सेल्फी का चांगली आली पाहिजे? का तुमच्यासाठी काढताय हो, ना, दुसऱ्याला कोणाला खरं सांगायचं पडलं पण नसतं. बरोबर. मग स्वतःची हेल्थ जर टिकवायची असेल आणि समजून-उमजून. हं. आता म्हणजे तू एखाद वेळ बाहेरचं खाल्लंस, म्हणजे तू आजारी पडलास का ना, पण जर सवय असेल तर नक्की त्याचे परिणाम होतातच. त्यामुळे ते बाहेरचं खाणं टाळलं पाहिजे. म्हणजे मी असं अजिबात म्हणत नाही, की स्ट्रिक्टली तूच कुक कर आणि कसे तरी करून अभ्यास बाजूला ठेव आणि कुक कर. हां. नाही. अभ्यासाच्या वेळेस तू अभ्यास कर. पण जेव्हा तुला शहाणपण येईल, जेव्हा तुला वेळ मिळेल, तेव्हा असेल तर ते होममेड कर ना. हं. म्हणजे तुला चटपटीत काय बाहेर करायचं तू घरी करून खा. किंवा बरोबर. मिनिमल प्रिझर्व्हेटिव्ह आहेत, मिनिमल हां. बाकी आहेत. तर ते करू शकतोस. बरोबर. मॅडम, तर तुम्ही आम्हाला खूप छान गोष्टी सांगितल्या. तुमच्या आठवणी पण सांगितल्या. आता आम्हाला हे ऐकायचं आहे, की तुम्ही पेशंट कुठे बघतात किंवा तुम्ही असं पेशंट बरोबर इंटरॅक्शन कुठे करतात? कसं काय आहे? येस. मी शिरोडा गोमंतक आयुर्वेद महाविद्यालय म्हणजे भारतीय संस्कृती प्रबोधिनीचं कॉलेज आहे ते. तिथे मी शिकवते पण. मी स्त्रीरोग आणि प्रसूती तंत्र जो विषय आहे तो मी शिकवते पण. आणि त्याच्याबरोबर सोमवारी आणि शुक्रवारी म्हणजे तिथे 9:30 ते 12:30 सकाळी ओपीडी असते. त्या ओपीडीत मी स्त्रीरोगाचे विविध म्हणजे जे आता आपण सगळे आजार सांगितले त्याचे पेशंट बघते. आणि ते पेशंट आम्ही मुलांना शिकवतो. त्याशिवाय फोंड्याला म्हणजे माझं स्वतःचं क्लिनिक आहे. तिथे मी संध्याकाळी अपॉइंटमेंट बेसिसवर अवेलेबल असते. अनिरुद्ध प्लाझा, शांतीनगर इथे मी प्रॅक्टिस करते प्रायव्हेट. आणि मी अगदी अभिमानाने सांगते की मी आयुर्वेदिक प्रॅक्टिस करते. म्हणजे प्रत्येक पेशंटना आपल्याला काहीतरी शिकवत असतो. म्हणजे अगदी ते आत्तापर्यंत सुद्धा आहे. की त्यामुळे मी जिथून शिकून आले, मी मुंबई युनिव्हर्सिटीत शिकले असल्यामुळे तिथलं वेगळ्या प्रकारचं नॉलेज, मग गुजरातचं वेगळं, असं असं बनवून की गोव्यात आल्यावर मला स्वतःला काय मिळालं तर पेशंटमुळेच मी आयुर्वेदिक गायनॅक झाले. कारण आम्हाला दोन्ही अभ्यास असतो. आयुर्वेदिक असतो, मॉडर्न असतो, की बेसिकली जे थिंकिंग आहे. आणि त्यामुळे आपल्याला म्हणजे काय वेगळं देऊ शकलो तर ते देऊ शकलो आणि त्याचा मला एकदम आनंद पण आहे. म्हणजे आनंददायी गोष्ट आहे माझ्यासाठी ती पेशंट तपासणं. आता तुम्ही ऍक्च्युअली खूप पेशंटला बघितलंय. तर बेसिक जे जे लोक आहेत ते कुठले प्रॉब्लेम्स घेऊन येतात? हा, कॉमनली जे दिसतात तुम्हाला स्पेशली गोव्यामध्ये ते कुठले आहेत? होय. एक तर मेन्स्ट्रुअल प्रॉब्लेम हं. म्हणजे मुलींच्या पाळ्यांचे प्रॉब्लेम आहे की म्हणजे रेग्युलर न येणं, हं. पॉलिसिस्टिक आहे किंवा पोटात दुखणं किंवा पाळी येत नाही, बंद होत नाही. दुसरी म्हणजे मुख्य म्हणजे वंध्यत्व म्हणजे मूल न होणं. हा आता अक्षरशः जागतिक प्रश्न झाल्यासारखं झालाय. पण गोव्यातही आपल्याकडे प्रमाण खूप आहे. आणि त्याच्यातही मला खूप चांगल्या व्हरायटीचे पेशंट्स मिळतात. ओके. आणि आता तुम्हाला लेटेस्ट अवॉर्ड पण मिळाला आहे. आम्ही ऐकलं आहे. तुमचा खूप असा प्रचार पण झाला होता. सो त्या अवॉर्डचं कसं काय आहे किंवा
ही सुरुवात कशी झाली? अवॉर्डची सुरुवात असं काय सांगता येणार नाहीये, पण असं म्हणूया की ती एक शाबासकीची थाप असते, किंवा मी तर उलट म्हणते ती आपल्याला जबाबदारी असते. की मला गेल्या वर्षी धन्वंतरी पुरस्कार मिळाला, म्हणजे डायरेक्टर ऑफ हेल्थ सर्व्हिस त्यातर्फे, म्हणजे सरकारचा आहे, गव्हर्नमेंट तर्फेचा मिळाला. आणि त्याच्या आधी 2017ला धन्वंतरी पुरस्कार मिळाला. 2 वर्ष मला 2 वेळा धन्वंतरी पुरस्कार मिळाला. प्लस आपल्या विषयाची अकॅडमिक्स असतात त्यातले काही अवॉर्ड्स मिळाले, किंवा त्यात कुठे पेपर प्रेझेंटेशन असेल, कारण मी सगळीकडे म्हणजे आपण रिओरिएंटेशन प्रोग्राम म्हणूया, किंवा आम्हाला एक CMA म्हणजे अकॅडमिक्स मधला माझा जो भाग असतो शिकवण्याचा, तिथे मी रिसोर्स म्हणून जाते. सोशल ऍक्टिव्हिटी म्हणजे अगदी गेल्या ह्या आठवड्यात माझे 7 प्रोग्राम झालेत, की जे अगदी सगळ्या स्त्रिया म्हणजे महिला मंडळ असतील, म्हणजे थोडक्यात नॉन मेडिकल बॅकग्राऊंड वाली लोक असतील, महिला गॅदरिंग असेल, किंवा अगदी न्यूट्रिशन असेल, तेव्हापासून आपल्या विषयातली म्हणजे जे अकॅडमिक्स असतात तिथपर्यंत मी रिसोर्स म्हणून जाते, आणि मला ते आवडतंही असं म्हणूया. मुख्य म्हणजे ना, मला OPD मध्ये जे पाळीचे प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे पाळी रेग्युलर येत नाही, किंवा पोटात पाळीच्या वेळी पोटात दुखणं, किंवा जे आपण पॉलिसिस्टिक म्हणतो ना, की पुरुषांचे हार्मोन मुलींमध्ये येतात, आणि मुख्य म्हणजे वंध्यत्व म्हणजे मुलं न होणं, की ह्या प्रकारचे पेशंट आम्हाला खूप मिळतात. प्लस सुप्रजनन म्हणजे प्रेग्नंट पेशंटची केअर, त्यांचे आहार, डाएट, की जो आपण गर्भसंस्कार म्हणतो त्या प्रकारचे आम्हाला पेशंट येतात. आणि दर महिन्याच्या 9 तारखेला आम्ही शिरोड्याला गर्भसंस्कार कॅम्प घेतो, म्हणजे प्रेग्नंट बायकांची केअर आहे. त्याशिवाय स्त्रियांचे सगळे आजार आहेत, म्हणजे जेनायटल इन्फेक्शन्स आहेत, त्या प्रकारचे सगळे आजाराचे पेशंट्स आम्हाला OPD ला मिळतात. आणि OPDत पेशंट तपासणे हे एकदम मला आनंददायी गोष्ट आहे, म्हणजे मजा वाटते. आता मला एक डोक्याला असा एक प्रश्न येतो की तुम्ही एवढ्या सगळ्या गोष्टी करतात, तर तुम्ही टाइम ऍडजस्ट कसं करतात? अरे! तुमचा मला शेड्यूल ऐकायचं आहे, कसं काय आहे ते? ते ना नैसर्गिक असतं, आणि ते जमतं बरं का प्रत्येकाला. ते काय असं माझं वेगळं नाही म्हणता येत. त्यामुळे असं म्हणूया, काय उत्तर देऊ, की ठरवलं ना, की तसं आपण जमवायचा प्रयत्न करतो. मी असं म्हणत नाही की परिपूर्णपणे, पण डेफिनेटली येस, मी माझा जो पेशंट रिलेटेड भाग आहे त्याच्यात मी काही कॉम्प्रोमाइज अजिबात करत नाही. म्हणजे अमुक वेळ पेशंटला तपासायला दिला पाहिजे, मी दिलाच पाहिजे. तिथे मी शॉर्टकट मारत नाही. तिथे शिकवायचंय मुलांना, कॉलेजची काम आहेत, तिची मी नोकरी करते, तेही तिथे मी कुठचाही शॉर्टकट मारत नाही. शॉर्टकट कुठे होतं, थोडंसं घरी करतो ऍडजस्ट, पण माझे कुटुंब चांगलं आहे, ऍडजस्ट करतात ते मला. पण एक किंवा मग स्वतःकडे थोडंसं दुर्लक्ष होतं. पण असं एक असं सांगायला पण मला छान वाटतं की आम्ही आता रात्री शूट करतोय व्हिडिओ, तुम्ही सगळं शेड्यूल ऍडजस्ट करून आता रात्री करायचं म्हटलं ना रे, की होतं कधीतरी होतं इकडे तिकडे, पण आपण म्हणून कसं म्हणतो तुमच्या भाषेत म्हणायचं, बी फोकस्ड. तेव्हा तुझ्यासारख्या जनरेशनला सांगायला आवडेल की तुम्ही तुमचा टार्गेट ठरवा, ते चेस करायचा प्रयत्न करा, आणि चांगल्या मार्गाने चेस करायचा प्रयत्न करा, आणि एकदम फोकस राहिलं ना की होतं, नाही होत असं होत नाही. आता एक तुम्ही पॉसिबल जर सांगू शकता मला तुमचं दिवसाची सुरुवात कुठून होते, म्हणजे किती वाजता सुरुवात होते ऍक्च्युअली? म्हणजे असं म्हणूया, टेक्निकली 5:30 ते 6 असं म्हणूया. म्हणजे अगदी नक्की 6 तर होतेच होते, इकडे तिकडे सुट्टी सोडून दे. त्याच्यानंतर आपलं रुटीन करून कॉलेज करायचं 9:30 ते 4:30, मग प्रायव्हेट प्रॅक्टिस करायची. आत्ताच तरी सध्याचं बसलेलं गणित आहे. तुम्ही एवढं कसं मॅनेज करता? जसे एक कारण आहे की आमच्यासारखे मला पण एकदा असं होतं की हा एवढे सगळे कार्यक्रम केले, तर जाम झालोय मी, आता नको आणखी. एकदा असं होतं डोक्यात. होतं रे, अरे ते जबाबदारी हो. असली की होतं, तसं काही नाही. आणि आजच्या युवांना स्पेशली प्रत्येक युवांना मी प्रत्येक व्हिडिओतून मी युवांसाठी मेसेज घेतो. तर तुमच्याकडनं एक आमच्या गोव्याच्या युवांसाठी मेसेज अशी काय असणार किंवा युवाने काय करावं? सुंदर. लाईफ ना खूप छान आहे, आयुष्य खूप छान आहे. ते आपण कसं घडवायचं, तुम्हीच म्हणजे कसं म्हणतो ना, तुम्हीच तुमचा हे असतो गाईड म्हणा, तुम्हीच तुमचा देव म्हणा, आणि प्रत्येकातला ना चांगलं शोधा. वाईट सांगणारे खूप लोक आहेत, म्हणजे अगदी खूप व्यवधानं खूप आहेत, पण शेवटी एंड ऑफ द डे तुम्ही ठरवायचं की तुम्ही काय करायचं. आपण असं म्हणतो ना की ह्याच्यामुळे बिघडलं, त्याच्यामुळे, असं काही नसतं.
त्यामुळे आपणच आपलं सिलेक्टिव्ह असावं आणि आयुष्यात काहीतरी चांगलं करा. मी अमुकच शिका म्हणत नाही. तुम्ही आयुर्वेदाला आलात, चांगलं करिअर केलात किंवा मेडिकल फील्डला आलात, चांगलं करिअर केलात, वेल अँड गुड. पण कुठचंच फील्ड आजकाल वाईट राहिलेलं नाहीये. त्यामुळे जे नाही लोकांना ना अशी रडायची सवय असते, मला हे मिळालं नाही, मला ते मिळालं नाही. त्यापेक्षा जे मिळालंय ना, खाली बघून शिकायला चला, सुरुवात करा. जे मिळाल्यात आणि ते कसं आपण चांगलं करू शकतो. म्हणजे ऐकायला जरा जड वाटतील शब्द. पण मी सांगते ना, की त्या वयाचे पोतला की तुम्हाला कळेल, की जीवन खूप छान आहे आणि त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग करून घ्या. कळलं. हे 2 वाक्य माझी हो. अगदी हे आहेत. तुम्ही कोकण पण बघितलंय आणि गोवा पण बघितलाय. गुजरातही बघितलंय. गुजरात पण बघितलंय. तर तुमच्या दृष्टीतून गोवा आता कसं आहे? कसं व्हायला पाहिजे? कारण गोवा माझ्या दृष्टीतून तर गोवा खूप सुंदर आहे, खूप छान आहे. मस्त आहे पण ना? एक आमच्या गोव्याला बाहेर जी दृष्टी पडली आहे, ती एकदम एक वेगळीच पडली आहे. तर ॲक्चुअली गोवा कसा आहे? तुम्ही ॲक्चुअली ऑडियन्सला सांगा ॲक्चुअली. येस. आपलं गोवा ना खूप छान आहे. खरंच छान आहे. म्हणजे माणुसकी म्हणूया अजूनही, की थोडंसं जास्त एरिया बघितल्यामुळे म्हणते, की माणुसकीच्या दृष्टीने म्हणा, बुद्धीच्या दृष्टीने म्हणा, कला क्षेत्रात म्हणा किंवा ह्युमन रिलेशनच्या दृष्टीने आपलं गोवा खूप छान आहे. फक्त ना दुर्दैवाने त्याचं पेंटिंग बाहेर वाईट जातं आहे. ते जाऊ नये ह्याला प्रत्येक जण जबाबदार आहे. प्रत्येक जण हं. जबाबदार आहे. की मी अमुकाचंच नाव हं. घेत असं नाही. मीच काहीतरी वाईट वागतोय म्हणून कोणतरी कॅच करतंय आणि म्हणून त्याचा वापर करतोय. ते थोडंसं अनवधानाने टाळावं. गोवा खूप छान आहे. म्हणजे एका अर्थीनं खूप लहान असल्यामुळे डेव्हलपमेंट फास्ट आहे. गोव्यात बघा ना, असं कुठचं गाव खेडेगाव किंवा कुठचा माणूस अगदीच फार असं नाहीये. बुद्धिमान लोकं आहेत आपल्याकडे, हुशार लोकं आहेत आणि थोडंसं थोडंसं आपण श्रमाला कमी पडतोय का असं प्रत्येकाने विचार करावा. आणि डिस्क्रिमिनेशन म्हणजे जे हा हं. इकडचा, हा तिकडचा हे सगळं बंद करून हे आपण कसं म्हणतो माहितीये ना, की शिकलेल्या लोकांचं लक्षण आहे. ज्यांनी सगळं दुनिया बघितली त्याला मग हे असं काही हो. वाटतच नाही, की पार्टिशन काही वाटत नाही. त्यामुळे उघड्या डोळ्याने वागावं बस. बाकी नाही. गोवा खूप छान आहे. मला खूप आवडतं. म्हणजे हो. काय म्हणायचं त्याच्याबद्दल काहीच तक्रार नाहीये. ॲक्चुअली मला असा आणि एक प्रश्न होता. नवरात्रीचा स्पेशल एपिसोड आहे. सो स्त्री शक्ती ही सर्वश्रेष्ठ शक्ती मानली जाते आणि आहे तर ॲक्चुअली आहेतच. तर ॲक्चुअली तुमच्या दृष्टीतून स्त्री शक्ती म्हणजे काय? शक्ती आणि स्त्री शक्ती याचा शब्दाचा जर व्यवच्छेद करायला गेलो ना रे, तर 1 तास पुरणार नाही. पण असं म्हणूया की इंटरनल पॉवर आहे, इच्छाशक्ती आहे, सृजनशीलता आहे. आता स्त्री अपत्याला जन्म देते म्हणजे केवढं कार्य आहे लक्षात घे ना, की एका हं. शरीरातनं म्हणजे तुम्ही सायन्सच्या दृष्टीने विचार करा. की एका जीवातनं दुसरा जीव तयार करायची ही शक्ती म्हणजे केवढी शक्ती आहे. अशी प्रत्येकाकडे आहे ती. सृजनशील शक्ती आहे. म्हणजे ती स्त्री शक्ती आहे. मग त्याची रूपं वेगळी असतील आणि येस त्याला परिपूर्ण करायला पुरुषाची पण साथ आहे. हं. म्हणजे असं काही म्हणजे मुक्ती असावी पण व्यभिचार असू नये असं म्हणतो ना, की स्त्री शक्तीला मुक्ती असावी पण ते विचित्र ओंगळ हो. स्वरूप असू नये. त्यामुळे कॉम्प्लिमेंटरी टू इच अदर मेल अँड फिमेल आर कॉम्प्लिमेंटरी टू इच अदर. शिव हं. आणि शक्ती म्हणूया किंवा हो. आदिपुरुष आणि शक्ती म्हणूया, की कॉम्प्लिमेंटरी आहे. त्यामुळे ते समजून घेऊन की आपण म्हणतो ना, जग इकडचं हं. तिकडे करू शकते स्त्री. खरंच आहे ते. ते ती करू शकते. की ती म्हणून नवरात्रीच्या हो. अनुषंगाने मी सांगू इच्छिते, की विविध शक्तीची रूपं आहेत. शक्ती म्हणजे ताकद आहे, शक्ती म्हणजे बुद्धी आहे, शक्ती म्हणजे विद्या आहे, शक्ती म्हणजे सौंदर्य आहे, शक्ती म्हणजे राग म्हणजे नष्ट करायची ताकद म्हणूया, डिस्ट्रक्टिव्ह. शक्ती म्हणजे सृजनशीलता आहे. अशी अनेक रूपं आहेत. पण त्या शक्तीने सुद्धा योग्य हं. ठिकाणी योग्य प्रकारचा वापर घेऊन कॉम्प्लिमेंटरी टू इच अदर म्हणजे हं. हे त्याचा विचार करावा असं मला वाटतं. आणि मी वैद्यकीय येस. क्षेत्रामध्ये असल्यामुळे सुद्धा स्त्रियांनी स्वतःची शक्ती ओळखली पाहिजे. स्वतःकडे दुर्लक्ष करू नये. आता तो हं. काळ राहिला नाहीये. कारण स्त्रियांचे आजार का वाढतात? कारण एक तर भीती, लाज, अज्ञान, हं. काहीतरी मोबाईलवर असतात, ह्याला त्याला विचारतात. आणि जर स्त्री खंबीर असेल ना घराची, तर हं. ते घर काय म्हणतो घराचा वासा म्हणतो. तर ते घर खूप चांगलं चालतं. की फक्त तिच्याकडे स्वयंपाकघर आहे असं नाहीये. विचारांची धारा आहे. कधी-कधी राग असेल, शिस्त असेल, बरोबर आहे. त्या घरासाठी, त्या वेळेसाठी, त्या घटनेसाठी ते असायलाच लागतं. आता ते अगदी मुळमुळीत रडणं असं ते
असू नये की कळलं. त्यासाठी घट्ट म्हणतात नाही हो. कोकणी तसे बोलता की घटपणा आसपास जाय तिथलं. एक शेवटी व्हिडिओ समाप्त करण्याच्या अगोदर मी मला विचारण्याचं एक असं करेल, की आमचं जे कन्व्हर्सेशन झालंय, तुम्हाला कसं वाटलं एक हॉनेस्ट रिव्ह्यू द्यावा आमच्या चॅनलसाठी? कारण एक हॉनेस्ट रिव्ह्यू आम्हाला कुठेतरी पुढे पोहोचू शकतो, कारण आम्ही एक्झॅक्टली. लोकांकडे घेऊन जाऊ शकतो. कौशल, मला एक ना सांगायला खूप आवडेल की मला हे कधी कन्सेप्टच खूप छान वाटलं. जरा तुझा पहिल्यांदा फोन आला ना, तेव्हा मला असं जरा थोडंसं प्रेशर आलेलं, हां. अगदी खरंच सांगते. पण इतका सुकर आणि सुलभ इंटरव्ह्यू ना, मस्त वाटलं मला. एक तर काय माहितीये, मला तो हां. प्रोफेशनल प्रेशर आहे ना, तसलं काही नव्हतं आणि खरं खरं हं. बोलायचं होतं. त्यामुळे काय असं ना, एकदम हसत खेळत म्हणतो ना, आणि पहिलं म्हणजे त्याच्याबद्दल ना मी अत्यंत हां. तुझी आभारी आहे. धन्यवाद. त्याच्यानंतर तुझ्या चॅनेलने की हो. ज्याच्या कोणाच्या बुद्धीतनं हे घडलं आहे, की ज्याच्या कोणाच्या बुद्धीतनं हे लक्षात आलं आहे, की असा उपक्रम सुरू करावा. त्याचे मी हां. मनापासून धन्यवाद. आणि अशाच ऍक्टिव्हिटी घेऊन तुम्ही पुढे पुढे जावं यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देते. फक्त थोडंसं सुधारलं किंवा मी आयडिया म्हणून देऊ हां. शकते, की तुम्ही टॉपिक वाईज सुद्धा करू शकतो आपण. म्हणजे फॉर एक्झाम्पल स्त्रीरोग आणि आयुर्वेद किंवा स्त्रीरोगामधला एखादा विषय म्हणजे आरोग्यासाठी जस्ट मला झालं. डिस्टर्बन्स होतो. आम्ही हालीच ना 1 महिना, 1.5 महिना झाला डिफरंट डिफरंट टॉपिकवरती डिस्कशन पण सुरुवात केली आहे. वॉव! जसे आम्ही लेटेस्ट आमचे 4 दिवसापूर्वी व्हिडिओ जर अपलोड झाला आहे, तो अबाउट टॉक ऑन सेक्स. डायरेक्ट आम्ही ओपनली हां, बोललेलं होतं ना, हां. असंच कॅज्युअल डिस्कशन झालं होतं. कॅज्युअल असं डिस्कशन. थिअरिकल काय नाही. हां, नॉर्मली विचारलं होतं, कसं काय आहे, कसं काय आहे? बरोबर. त्याच्यावरती आम्ही काउन्सिलर बरोबर व्हिडिओ पण शूट केला. असं आम्ही डिफरंट डिफरंट टॉपिक पण घेतो. आणि आमचं एक असं एक इंटेन्शन आहे, की गोव्यातले विविध लोकं आहेत, जी खरंय. विविध फील्डमध्ये आहेत, ती कॅमेरा पुढे यावं. कॅमेरा लोकांसमोर यावं. गोव्याबाहेर त्यांचा व्हॅल्यू जावं. कारण त्यांनी खूप स्ट्रगल पण केलाय. एक बरोबर, डॉक्टर होण्यासाठी जे स्ट्रगल लागतं, ते मे बी एक एम-एल साठी लागत नाही. बरोबर. प्रत्येकाचे स्ट्रगल वेगळे असतात. कॅमेरावरती फक्त आणि तेच पण लोक युवा आहेत. पिढीने हं, त्यांच्यापासून काहीतरी प्रेरणा हं. घ्यावी रे. बरोबर. म्हणजे नुसतंच असं नाहीये, की ते स्टार न हो, बनता ते त्या पिढीतला त्या बरोबर, माणसातला एक माणूस बनून त्याच्याकडून बरोबर. प्रेरणा घ्यावी. की आपण असं उदाहरण देतो ना, की अमक्यासारखं बन. हं, म्हणजे त्याच्यासारखे तू काय स्ट्रगल पॉझिटिव्ह, निगेटिव्ह आहे ते तू हं. करून घेऊन त्यासारखं बन. युवा पिढीने ती प्रेरणा घ्यावी. आणि आम्ही प्रत्येक गेस्ट असे आणतो, जे गोवा आणि तसंच आपल्या आजूबाजूला लोकांना डेव्हलप करण्यासाठी हेल्प करतात लोकं. आपल्या येस, करिअरबरोबर. येस. त्यांनाच आम्ही गेस्ट म्हणून आणतो. येस. थँक यू. येस. मस्त. छान आहे बघ. कन्व्हर्सेशन खूप छान झालं. तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स शेअर केल्याबद्दल थँक यू. थँक यू सो मच. थँक्स अ लॉट.